बरा आला एकदा बरा सुटलं एकदाच राजू काय रे असं काय करता रे तो बरा असता काय झाला काय लॉटरी बिटरी लागली काय रे राजू काय रे काहीतरी पॉवरफुल जोक झालं करंट दिसता अरे झालं काय सांगता तरी सांग विचारूच नको भारी काहीतरी जोगा काय काय सांग तरी सांगतो बायल मरे पाणी अंगेलेली पाणी काढताना बायतच पडली नुसती आरेड आणि बॉप शिशी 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 बरोबर ना काय रे हो बायलेची बायत पडली आणि हसता अरे पिशा मेला आता काय जास्त लागांग ना मग बरी आहे मला 2 दिवस झाले आवाज येईना ना बायतसून म्हणजे बरी असा बरोबर ना काय रे सुटलो एकदाच चल begin त्याले ह्या बाईत बघे ह्या बाई ह्या बाईत बघ ह्या बाईत असतील ह्या बाईत ना मरे हो त्यांच्या पाटल्या जरा मरे त्यांची बाया त्या बाईत बघूया म्हणजे त्यात बाहेर असतील इथं चल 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 वहिनी कोणा घरा ये वहिनी कोण दिसणार ना मरे ये वहिनी काय बाय खा यांची बाय खा बाय मरे पाटल्या जरा त्यांची बाईच्या बुतूर बघे मला पिशा पहिली चल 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 वहिनी येता मरे असा मरे वहिनी ती असं असू होई माका काय त्याला आम्ही भेलो उचले रे भेल होत काय माणूस आहे रे तो राजू काय सांगलाय ना शे तुमका पाठवल्यानी ते पोटले उचला आणि घरात ठेया हो खायतात पोटले घरात घराचे असं पोटलो मी उकलो जमाचा ना कितके माणूस होय तुका 2 माणूस पाठवून देतोय 15 मिनिटात 10 देतले पोटलो घरात माका खूप कामा असं बघते तुमचे 2 माणूस केव्हा येतात ते राजू काय मेडा काय रे तो कायच्या काय सांगल्यान मरे आमका इतकी धावून गेलो मरे भेलो मेला काम काढल्यान सगळं चला बिगिन उतला आणि हुई ठेया उचले हे बोटले उतरू ठेव काय रे इलू खरे आता वहिनी तर सांगता वहिनीचा ऐका होया राजून बरे गाण्याला मग ठे तू घे चल वहिनी कुठे ठेव चल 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 गजली नको आमका टायर्ड होतो रे तो हो आता परत त्याची गजल नको आमका आधीच सांगतो गजली नको टायर्ड असलं तरी आमका मॅड गेलं शाप गणायला बरे
पिऊन नसले तर आमचं कसलं मॅड करतो लोक रोलिंग चल गोल कर गोल हो डायलॉग माझ्यासाठी होतो कोणणार आहे बघा करण शेटकरला भेटलेला आहे धन्यवाद करण शेटकर उडकी मारलो तेव्हा. सर मी पोटल्या हात सुवा लावतो ना कळलं मी पोटल्या हात सुवा लावतो ना मला खूप कामा ओके ओके लास्ट घेऊया मग लास्ट वर येत आहे आणि आमचे डायरेक्टर हात सोड हात सोड मदतीचा हात दिलेला आहे पडत बिडत तर मग इन्शुरन्स भरतो कोण भरतो ह्याच्या रात्रीचे खेळ चालू होते. ती असं तर राजू मेड हा काय रे ती असे म्हटलं पटकन वहिनी तुम्ही विचारू नको सांग रे अरे सांग तरी काय नको नको विचार